सुनील केदार, राहुल गांधींवर ताबडतोब कारवाई। आता राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटेंना अटक कधी करणार? आमदार रोहित पवारांचा सवाल। माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्या अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे। सरकारच्या भूमिकेकडे लक्ष असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय। कोर्टाने आदेश दिल्यानंतर तरी कारवाई करा असं रोहित पवारांनी म्हटलंय। लवकर निर्णय हा राज्य सरकारने तिथे घ्यायचा आहे। राहुल गांधीजी असतील, त्याच्याचबरोबर सुनीलजी केदार काँग्रेसचे नेते, या दोघांवर लगेचच्या लगेच तिथे कारवाई केली होती। इथं आता हे सरकार काय करते हे आपलं सगळ्यांना बघावं लागेल। त्यावेळेस एक मिनिट सुद्धा वाया न घालवता या दोन मोठ्या नेत्यांवर तिथे कारवाई केली होती। आमचं तर मत आहे, एकदा 10 दिवस हातात होते, पण तरी सुद्धा कोर्टात अजून एकदा सुनावणी होण्यासाठी हे सरकार थांबलं। काही प्रमाणात स्थगिती मिळाली, पण आता जिल्हा न्यायालयाने तिथं निर्णय दिलेला आहे। आता अजून न वेळ घालवता लवकरात लवकर राजीनामा हा झालाच पाहिजे।